तुम्हाला 3 डिजिटचं एक्झाम्पल आपल्या अबॅकस किटवर सॉल्व्ह करून दाखवणार आहे। एक्झाम्पल आहे आपलं 424 लेस 111 ॲड 335 हे आपलं एक्झाम्पल आहे। 424 आपल्याला आपल्या अबॅकस किटवर ॲड करायचे आहे। 400 युनिट 10 100 424 आपल्या ॲड झालेले आहेत। आता आपल्याला लेस 111 करायचे। लेस 111 सगळ्यांना लेस 111 आपण केलेले आहे। आता आपल्याला 335 ॲड करायचे आहेत। 100 रॉड मध्ये 300 ॲड करायला आपल्याकडे बीट अवेलेबल नाही, म्हणून आपण ॲड 3 चा फॉर्म्युला यूज करतोय। कुठला फॉर्म्युला? ॲड 3 चा स्मॉल फ्रेंड फॉर्म्युला। ॲड 300 झाले। आता आपल्याला 30 ॲड करायचे आहे। हे 30 आणि हे 5 आपले ॲड झालेले आहे। आन्सर आपला आलेला आहे। आन्सर किती आहे आपलं? 648 हे आपलं आन्सर आहे। 648 आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे अबॅकस